नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रीराम ॲडव्हर्टायझिंग या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त डिझाईन बनणार आहोत, सोशल मीडिया डिझाईन. तर ती एकदम छान अशी बनली आहे, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल, आणि एकदम ट्रेंडिंग आहे, दरवेळेसच्या डिझाईनपेक्षा एकदम हटके. तर ते कसं बनवायचं ते पाहण्यासाठी चला व्हिडिओ सुरू करूया. तर आपण अशा प्रकारे 1080ची फ्रेम रेट घेत आहोत. फाईलला नेम देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण व्हिडिओमध्येच पासवर्ड आहे, 2 टप्प्यात पासवर्ड आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. आणि एकदम युनिक असं मटेरियल आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की पाहाच. अशा प्रकारे घेतलेला आहे आपण फाईल. त्यानंतर एक व्हाईट टेक्स्चर आहे, ते घेऊयात. आणि हे बॅकग्राऊंड, हे तुम्हाला मिळून जाईल बॅकग्राऊंड. इथे एक रेक्टँगल मारूयात, शेप आयताकाराचा. त्यानंतर कलर हे करून घेऊयात. त्यामध्ये आपल्याला ते व्हाईट कलरचं टेक्स्चर ॲडजस्ट करायचे क्लिपिंग मास्क करून. बघा तुम्हाला समजेल. तर हे टेक्स्चर असं घेतलेलं आहे आपण, याला क्लिपिंग मास्क करून घेतलेलं आहे आपण. यानंतर ते व्यवस्थित त्याची साईज हे करून घेऊयात, ते व्यवस्थित दिसण्यासाठी. ओके करून घेऊयात. त्याची जरा ॲडजस्टमेंट करूयात, म्हणजे व्यवस्थित सेंटरला हे अलाईन करून घेऊयात ते. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज नवीन प्रकारचे डिझाईन घेऊन येतो. त्या टेक्स्चरला जरा गोशन ब्लर करून घ्या. त्यानंतर हे बॅकग्राऊंड टेक्स्चर आहे, हे रेड कलरचं. एक व्यवस्थित आपण बॅकग्राऊंडला बसवून घेऊयात. हे सुद्धा घेतलेलं आहे मित्रांनो, हे व्यवस्थित बसवून. त्यानंतर थोडा नॉईजचा इश्यू येत आहे मित्रांनो, समजून घ्या, बाहेरचा आवाज यायचा आहे थोडा. तर याला आपण ह्यू करून, सॅच्युरेशन करून थोडा कलर हे करूया चेंज. असा ऑरेंज कलर आपण केलेला आहे मित्रांनो त्या टेक्स्चरचा, बघत आहात तुम्ही. त्यानंतर आपण घेऊयात हे सगळे, मी कट हे करून ठेवलं अगोदरच. खूप वेळ जात आहे मित्रांनो ते सगळं करणार, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. सहसा कोण व्हिडिओ बघतच नाही, फक्त पासवर्ड आणि मटेरियलसाठीच बघतात. त्यामुळे मोठा व्हिडिओ तुम्हाला शिकायला भेटते, पण कुणाची मानसिकता नसते ना तेवढा मोठा व्हिडिओ पाहण्याची. त्यामुळे हे अशा प्रकारे हे त्याच्या बॅक साईडला घेऊन जावा, तुमचा मेन सब्जेक्ट. गोशन ब्लर करून घ्या त्या टेक्स्चरला, ऑरेंज कलरच्या टेक्स्चरला गोशन ब्लर करून घ्या. ते सेव्ह करून घेऊया टिप फाईल, म्हणजे काय विषय झाला तरी प्रॉब्लेम येणार नाही त्या गोष्टीचा. त्यानंतर ही लोकमान्य, ही गुगलवरून डाउनलोड केली आहे, हे पण मिळेल तुम्हाला. मित्रांनो, खूप जण असं म्हणजे विचारतात
PNG मटेरियल हे स्वतः तुम्ही क्रिएट करू शकता. हे काय असं कुठं भेटायची गोष्ट नाही आहे. तुम्ही स्वतः PNG तयार मुळात तर डिझायनिंग म्हणजे PNG बॅकग्राऊंड हे नाही आहे, तर क्रिएटिव्हिटी तुम्ही कमीत कमी साधनांचा उपयोग करून कशी क्रिएटिव्हिटी दाखवू शकता हे मेन आहे. ते तुमची पण म्हणजे ही नाही. बॅकग्राऊंड हे PNG हे डिझाईन नाही, तर स्वतः पण तुम्ही एकदा चांगल्या प्रकारे जर शिकला तर तुम्ही स्वतःसुद्धा PNG क्रिएट करू शकता. म्हणजे डाट्याची तुम्हाला गरजच पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे लक्षपूर्वक पहिल्यांदा डिझाईन बघावे लागतील, ॲनालिसिस करावे लागेल त्या डिझाईनचं. तेव्हा जाऊन तुम्हाला समजेल की कशाप्रकारे म्हणजे डिझाईन बनतं. काहींना वाटतं की ह्या PNG मटेरियल कुठं भेटतं आणि तिथून उचलून हे म्हणजे डिझाईन बनतात, तर तसं नाही मित्रांनो. प्रत्येक डिझायनर हा आपला डाटा स्वतः बिल्ड करत असतो. त्याला म्हणजे कुणाची डिझायनर म्हणलं की त्याला ते जमलंच पाहिजे स्वतः डाटा बिल्ड करणं. तर ते तुम्हीही तसंच करत चाला. जस्ट फॉर यूज म्हणजे एज्युकेशनल पर्पज घेत चाला हा डाटा. शेवटी तुमची मर्जी, तुम्ही काही करू शकता एकदा भेटल्यानंतर, पण तरीही स्वतःचा डाटा क्रिएट करा, जेणेकरून तुम्हालाही अभिमान वाटेल नंतर. ग्रेडियंट अप्लाय करूयात या नावाला, आणि बॅकग्राऊंडच्या कलरशी रिलेट केलं पाहिजे तुमचं. हे माझं वैयक्तिक मत आहे. बाकी डिझायनर्सचं मी काय सांगत नाही, हे माझं आहे. असं मी बनवतो, तर जे मी बनवतो तेच तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे अलाईन करून घ्या म्हणजे व्यवस्थित ते एकाखाली एक दिसलं पाहिजे. आणि स्वतःची शैली क्रिएट करा डिझाईनमध्ये. जरी हा डाटा तुम्ही डाउनलोड केला तर वेगळ्या प्रकारे हे डिझाईन तुम्ही वेगळ्या प्रकारे बनवू शकता. कसं तर तुम्ही बॅकग्राऊंडचा कलर चेंज करू शकता. हा लोकमान्य टिळकांचा फोटो तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. काहीही तरी करत चला. तुम्हाला मटेरियल तर भेटणारच प्रत्येक वेळेस, त्यात काय विषय नाही. कलर हे फॉन्टचा, त्यानंतर हे कसं आहे, या तर गोष्टी मेन आहेतच. डिझाईन कशी बनवायची काय हे तुम्हाला समजतं, पण बाकीच्या पण गोष्टी समजणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की मार्केटमध्ये आता सध्याला खूप कॉम्पिटिशन वाढले, डिझायनर वाढलेत, सगळेच कमी रेटमध्ये पण काम करणारे वाढलेत. त्याचा दोष काय आहे, कारण मार्केटमध्ये डिझायनर जास्त झाल्यानंतर तेच होणार ना. त्यासाठी स्वतःला बिल्ड करणं गरजेचं आहे, स्वतःला क्वालिटी वाढवणं स्वतःच्या डिझाईनची. तेव्हा जाऊन तुम्हाला म्हणजे क्वालिटी क्लायंट जर पाहिजे असेल तर क्वालिटी कंटेंट देणं हे तुमचं काम आहे मित्रांनो. त्यामुळे जरा डिझाईन जरा हटके बनवत चला. याच मटेरियलचा यूज करून तुम्ही वेगळ्या प्रकारेही बनवू शकता. तुम्हाला पण माहीत आहे, तुम्ही डिझाईन बनवता म्हणजे तुम्हाला कळतच असणार. काहीही नवीन करू शकता, कलर चेंज करू शकता. हे मी जिथं ठेवलं आहे त्याच्या अपोजिट ठेवून तुम्ही बनवू शकता. वेगळं, सगळ्यापेक्षा वेगळं केलंच मार्केटमध्ये किंमत आहे आज. त्यामुळे जरा प्रयत्न करत चला वेगळं बनवायचा. अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे सगळं जागेवर. सगळं व्यवस्थित बसून झालेलं आहे मित्रांनो. याचा पण हे बोल्ड घेतले आपण, विनम्र अभिवादन, कारण ते मेन आहे ना, म्हणजे बोल्ड दिसलं पाहिजे. ते जरा त्याची साईज वाढवायची. ते वरचा हे बघा, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रगण्य सेनानी, लोकप्रिय वक्ते, केसरीचे संपादक, लढवय्ये नेते लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. तर मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी केसरीसोबतच मराठा हे एक म्हणजे पेपर चालू केला होता त्या काही, त्याचे ते संपादकही होते, तुम्हाला तर माहीतच असेल. जहालमतवादी नेते म्हणून त्यांना ओळखलं जायचं. ते मवाळमतवादी नव्हते, तुम्हालाही माहीत आहे.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना नाही त्यांनी केलेली होती. तर हे फुल मेन आहे मित्रांनो. मेन म्हणजे पुण्यतिथीच्या अभिवादनच्या हे ठिकाणी हे लागतंच टाकायचं. ते शेवटी तुमच्यावर डिपेंड आहे काय करायचं. वेगळ्या प्रकारचं पण टाकू शकता बुके हे तुम्ही. त्यानंतर हे झालेलं आहे सगळं. बघा एकदा करेक्शन करून घेत चला, कारण तुम्ही बनवलेली डिझाईन भरपूर जण टाकणार असतात, शेअर होत असते. कुठल्याही प्रकारचं म्हणजे हे होऊ नये तुमच्या डिझाईनमधून. म्हणजे त्या महापुरुषाबद्दल व्यवस्थितच लिहिलेलं असावं तुमच्या डिझाईनवर सगळं, कारण ते शेअर होणारा कॉन्टेंट असतो तुमचा. त्यामुळे काळजी घेत चला. त्यानंतर हे केसरी, ते केसरीचे संपादक होते त्यामुळे ते एक आपण बॅकग्राऊंडला टाकू. त्यामुळे एक मिनिंगफुल डिझाईन बनणार मित्रांनो. यामुळे त्यातून अर्थ निघणार की बाबा हां केसरीचे संपादक, या आपण जे कंटेंटवरती लिहिलं आहे त्याच्याशी रिलेट करण्यासाठी थोडंफार प्रयत्न. आता ते तुमच्या ह्याने टाका, मी तर ते मागच हे केलेलं आहे शार्प. ते जरा ब्लेंडिंग मोड चेंज केलेला आहे, ओव्हरले केलं आहे, ऑपिसिटी कम जादा तुमच्या हिशोबाने. मला जे म्हणजे वाटतं तसं मी करत आहे. तुम्हाला जे बरं वाटेल ते तुम्ही करत चला. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करत चला. व्हिडिओ पूर्ण पाहत जावा जेणेकरून तुम्हाला ही माहिती मिळेल डिझाईनची. मी म्हणजे मागील 2-3 वर्षापासून म्हणजे हे काम करत आहे. भरपूर अनुभव आलेत, तुमच्यासोबत शेअरही करणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. मी म्हणजे क्लायंटची नावं घेत नाही, पण बऱ्यापैकी क्लायंटचे मी काम करतो आणि मॅक्झिमम पॉलिटिक्स फील्डमधलीच कामं करतो मी. त्यामुळे तुम्हाला ते कसं बनवायचं तेही मी सांगतच राहीन आपल्या पुढील प्रवासात. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत चला. आपला दररोज एक व्हिडिओ मी प्रयत्न करतोय, पण जरा कामामुळे जमत नाही आहे. तरी प्रयत्न आहेच माझा दररोज व्हिडिओ टाकण्याचा. तर सपोर्ट करा मित्रांनो चॅनलला आपल्या. ए 1 ऑगस्ट टाकून घेऊयात. 1 ऑगस्टला पुण्यतिथी आहे त्यामुळे ते तसं वरती म्हणजे भारी दिसतं जिथल्या तिथं सगळं. अशा प्रकारे मित्रांनो आपली डिझाईन झालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुम्हाला पासवर्ड हे तर मिळून जाईल व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.